नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ओ स्वर, त्याचा आवाज आणि ओला इतर व्यंजनांशी जोडल्यावर होणारा आवाज व शब्दवाचन। या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ए, ई, आय या तीनही स्वरांचा आवाज आणि त्यावर आधारित शब्द बघितले आहेत। ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे। ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा, म्हणजेच तुमचे इंग्रजी वाचन अगदी सोपे होईल। तर आपण या टप्प्यामध्ये 3 अक्षरी शब्दांचेच वाचन करत आहोत। बघा, आपण बघितलेच आहे की ओ चा आवाज आ आ असा होतो आणि मग या ओला इतर व्यंजनांशी जोडल्यावर आवाज कसा होतो बरं, बघूया मग। बघा, आणि आपण व्यंजनांचे आवाज तर शिकलोच आहोत, बरोबर। चला तर मग आता या व्यंजनांनाच या ओ या स्वराला जोडल्यानंतर कसा आवाज होतो। बी ओ, बीचा आवाज ब, ओचा आवाज आ। बी आणि ओचा आवाज झाला बॉ बॉ। सी, सीचा आवाज क, सी आणि ओचा आवाज झाला कॉ कॉ। एफ ओ, एफचा आवाज आहे फ आणि एफ आणि ओचा आवाज झाला फॉ फॉ। एच, एचचा आवाज ह, एच आणि ओचा आवाज झाला हॉ हॉ। जे, जेचा आवाज ज, जे आणि ओचा आवाज झाला जॉ जॉ। याप्रमाणेच के ओ कॉ, एल ओ लॉ, एम ओ मॉ, पी ओ पॉ, आर ओ रॉ, व्ही ओ वॉ, डब्ल्यू ओ वॉ, वाय ओ यॉ, झेड ओ झॉ किंवा झॉ। याप्रमाणे या व्यंजनांचे आवाज होतात। चला तर मग आता आपण ओ स्वर असणारे 3 अक्षरी शब्दांचे वाचन करूयात। चला, सी ओ पी, सी आणि ओ झाला कॉ, पीचा आवाज प, म्हणजेच सी ओ पी कॉप सी ओ पी कॉप कॉप। बी ओ वाय, बॉय, बी ओ बॉ, वायचा आवाज य, बॉय बॉय। कॉट, सी ओ टी कॉट कॉट। एफ ओ एक्स, फॉक्स फॉक्स। एफ ओ फॉ आणि एक्सचा आवाज क्स, फॉक्स। जे ओ जी, जॉग, जे ओ जॉ, जीचा आवाज ग, जॉग जॉग। एम ओ बी, एम ओ मॉ, बीचा आवाज ब, एम ओ बी मॉब मॉब। एम ओ एम मॉम, एम ओ एम मॉम। एम ओ पी मॉप मॉप, एम ओ पी मॉप। पी ओ टी, पी ओ पॉ, टीचा आवाज ट, पॉट, पी ओ टी पॉट। आर ओ बी, आर ओ रॉ, बीचा आवाज ब, रॉब, आर ओ बी रॉब, आर ओ बी रॉब रॉब। टी ओ पी, टॉप टॉप। टी ओ वाय, टॉय टॉय टॉय। चला तर मग
ओ या स्वराचा आवाज लक्षात ठेवायचा आहे. त्याला इतर व्यंजनांशी जोडल्यानंतर होणारा आवाज आणि त्यावरील शब्द वाचन कसे करायचे हे आपण शिकलो आहोत. या वाचनाचा पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे. या पुढील व्हिडिओमध्ये आता आपण यू हा स्वर, त्याचा आवाज, इतर व्यंजनांशी जोडून होणारा आवाज व त्यावरील शब्दवाचन बघणार आहोत आणि शिकणार आहोत. त्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की बघा, म्हणजेच तुमचे इंग्रजी वाचन अगदी सोपे होईल.